आज बऱ्याच दिवसानंतर घावणे खाऊची इच्छा झाली। भिडासुद्धा मी या वर्षभरापासून वापरला नाही, तर म्हटलंय चल भिड्यावरचेच घावणे करून बघूया कसे होतात। कारण असं म्हणतात की भिडा जास्त दिवस वापरला नाही काय भिडा चांगला राहणार नाही। ही अशी एक आमच्याकडे जाळी आहे, ती आम्ही भिडा ठेवच्या अगोदर ही जाळी अशी ठेवची गॅसवर आणि मग ह्याच्यावर भिडा ठेवूया। नाहीतर काय होता, ह्या भिड्यात चारी बाजून व्यवस्थित आग लागता, नाहीतर मध्येच भिडा करपता। म्हणून ह्या जाळीचा वापर आपण नक्की करूचो। ह्या आम्ही घरीच आमच्या तयार केलेला पीठ असा आहे। याचा व्हिडिओ आम्ही परब किचन मध्ये टाकलो, तुमका हव्या तर तुम्ही बघू शकता। घरची जी चव असता ती भारीच असता। आता ह्या बघा एवढा पातळ आपणास पीठ व्हाया। आता आपण गॅस पेटवून घेऊया। भिडा चांगला तापावया घावणे याच्यावर घालूच्या अगोदर। आपला भिडा चांगला तापला, या कांद्याच्या साह्याने आपण या भिड्यात चारी बाजून व्यवस्थित तेल लावून घेऊया। भिडा चांगला तापावया। आता जेव्हा जेव्हा घावणं घालूचं असतं तेव्हा पीठ असा एकदा हलवून घेऊया आणि मग ह्याच्यात पहिली सुरुवात बाहेरच्या बाजून असं आणि मग मधल्या बाजून बघा कशी मस्त जाळी इली, काही न करता। मी काही एक करू नये, घावण्याचा घरीच पीठ बनवली। घावणं उकलणार नाही, हे बघा घावणं असं उकलणार नाही। बघा चिकटता हा भिड्यात, हे बघा हे बघा। माका वाटतं या भिड्यात थोडासा माका ठीक करूचा लागतला, कारण जसं मी तुमका गंमत सांगलेलं आहे मगाशी, भरपूर दिवसांत म्हणजे जवळजवळ 1 वर्षान मी ह्यो भिड्याचा तवो वापरून काढलाय। माझ्या या भिड्यात एकही घावणं व्यवस्थित येणार नाही, पण काळजी नको, माझ्या आईन माका एक ट्रिक सांगलेला आहे ह्या भिड्यात परत तयार करूचा, तीच आपण आता वापरूया। त्याच्यासाठी काय करूया, आपण काय लागायचं नाही, भरपूर सारा तेल, कांदो आणि जिरा। आता ह्या भिडा व्यवस्थित करण्यासाठी आपण हे कांदे आडवे तिडवे साली सकट कापून घेऊया। कसे कापूचे, बारीक बिरीक कापूची काही गरज नाही। 3-4 मोठे कांदे कापून घेऊया। ह्या गरम गरम भिड्यार आता मी यात मोठा वाटी तेल घालून घेते। तेल या भिड्यामध्ये भरपूर मुरावया। 2 मोठे वाटी तेल मी या भिड्यार घालून घेतलंय। गॅस आपलं मोठंच होयो। आता आपलं तेल चांगलं गरम झाला की जपून 1 मुठ्ठी जेवढा जिरा असा ता आपण घालून घेऊया। आता या जिरा आपण कसा ह्या तेलामध्ये भाजून घेऊया। जिरा गरम झाला की आपले हे जे 3-4 कांदे असत ते आपण या तव्यावर घालूया आणि आपणाक असा कमीत कमी 2 दिवस तरी ह्या भिड्यार कांदे असे भाजून घेऊया। हीच प्रोसेस आपणाक 3 दिवस सलग करूची हा। काय करू होया माहिती आहे, हे कांदे जे करपलेले असत हे असेच रात्रभर या तव्यावर ठेवू होय आणि सकाळी नवीन कांदे चिरून ते ह्या तव्यावर आपण शिजवून घेऊया। आता गॅस बंद करून घेते। आता हे कांदे आणि जिरा रात्रभर असंच मी तेलामध्ये मुरत ठेवलं होतं। आज दुसरा दिवस उजाडलाय। आता आपल्याला हे कांदे आणि जिरा आपल्याला काढून घ्यायचंय आणि हे जे 3-4 कांदे मी कापून ठेवलेत ते आपल्याला परत ह्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे। असं आपल्याला उद्या पण एकदा करायचंय। आता परत हे भिडा आपण गॅसवर ठेवून ह्याच्यामध्ये तेलामध्ये कांदे परत फ्राय करून घेणार आहोत। आता 2-3 मोठे चमचे तेल गरम करून घेऊया। भिड्याला जेवढं तेल आपण वापरू ना तेवढं भिडं चांगलं तयार होतं। आपलं भिडं चांगलं तापलं आहे, त्याच्यावर आपण हे 2-3 चिरलेले कांदे घालूयात। हे सुद्धा आपण असेच तेलावर चांगले फ्राय करून घेऊयात। आणि हां, मी यामध्ये मध्ये मराठी भाषा बोलतलाय आणि मालवणी सुद्धा, कारण मालवणी भाषा ही आपली ओळख आहे, ती विसरान चालायची नाही। आपली गॅस ही मोठीच असावी। असेच कांदे आपण हे शिजवून घेऊया। आज तिसरा दिवस असा, तिसऱ्या दिवशी सुद्धा हे 2-3 मोठे चिरलेले कांदे मी असे या भिड्यावर भाजून घेते आणि ह्याका परत रात्रभर मी या भिडा असाच ठेवून दितलंय। 3 रात्री असे आपण कांदे ह्या भिड्यामध्ये चांगले असे भाजून घेतले। आता ही 4था दिवस आहे, तर आता 3 दिवसानंतर आपण हे कांदे काढून घेऊया आणि आज ह्याच्यावर आपले मालवणी घावणे बघूया होतात की नाही व्यवस्थित। आता हे जे जिरा आहे ते आपण असं टिश्यू पेपरचा वापर करून काढून घेऊया। भिड्यात कधी पाणी लावसारखे नाही, नाहीतर भिडा खराब होता। या भिड्यात भरपूर जपाचा लागतात। आता गॅस पेटून घेतलाय, खाली जाळी ठेव विसरा नका। आता आपला भिडा चांगला तापला, कांद्याचा वापर करून एका चारी बाजून व्यवस्थित तेल लावून घेऊया।
असं पहिल्यांदा वर खाली करूया, म्हणजे ते पाणी आणि तांदूळ एक होतात, नाहीतर वर पाणी राहतं आणि तांदूळ खाली बसतात. म्हणून घावणं प्रत्येक वेळी घालताना असा पीठ ढवळूनच घालूया. भिडार घालताना पहिल्यांदा असा बाहेरच्या बाजून आणि मग असा आतल्या बाजून. घावणं झालो की नाही कसं कळता, इथे बघा, इथे सुकलो इथे ओलो असा. म्हणून एका खाली जाळी ठेवली की चारी बाजून घावण्यात व्यवस्थित गॅस लागता आणि घावणं व्यवस्थित शिजता. आता आपलं घावणं व्यवस्थित चारी बाजूने सुकला. हिसर थोडं असं ओलं दिसता, पण तो पण सुकतलो आहे बघा. ह्या सफेद सफेद दिसतं आणि हे सुकलेलं दिसतं. आपण बघूया चारी बाजून असं उकालता काय घावणं. हे बघा, आरामात उकालता, म्हणजे आपला भिडा चांगला असा मस्त असा वळसवण झालेला असा. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचा बिघडलेला भिडा किंवा नवीन भिडासुद्धा तुम्ही अशीच पद्धत वापरून 3 दिवस कांदे भाजून नवीन भिडासुद्धा तयार करू शकतात. आता आपण हे घावणं आपण असं अर्ध बाजू पलटी मारूया आणि भिड्यावरसून अशा पद्धतीने तुमचा बिघडलेला भिडा वळसया आणि त्याचा परत वापर करा आणि त्याच्यावर घावणे आंबोळे वयाता तुम्ही काढा. आणि तुमचे घावणे कसे झाले ह्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जाता जाता परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करून विसरा नका आणि व्यवस्थित राहा.